हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो EVSचा 9th चॅप्टर आहे, वेअर डज वॉटर कम फ्रॉम, म्हणजे पाणी नक्की कोठून येते, हा जो चॅप्टर आहे तुमचा, हा आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सो लेट्स स्टार्ट. बघा काय सांगितलं, कॅन यू टेल म्हणजे सांगा पाहू. चूज द राईट आन्सर अँड पुट अ टिक नेक्स्ट टू द प्रॉपर पिक्चर. If your answer is different from all the given pictures, write it in the empty box. ओके, आता आपल्याला काय सांगितलं आहे की खाली काही आपल्याला प्रश्न दिलेत आणि त्यांची उत्तरे जी आहेत ती तुम्हाला चूज करायची आहेत आणि योग्य जे तुम्हाला उत्तर वाटतं त्या चित्राजवळ जी चौकट दिली त्याच्यात बरोबर अशी खूण तुम्हाला करायची आहे. त्या चित्रा व्यतिरिक्त जर वेगळं तुमचं उत्तर असेल तर जो तुम्हाला ब्लँक कॉलम दिलाय, रिकामी जो चौकट दिलाय त्याच्यात तुम्हाला ते काढायचं आहे. पहिलं बघा, व्हॉट डू यू ड्रिंक वॉटर फ्रॉम, म्हणजे तुम्ही पाणी कशातून पिता. ग्लास आहे, इथे बॉटल आहे, बरोबर. त्यानंतर आपण हाताची ओंझळ करून जसं पाणी पितो तर तशा पद्धतीने नळ आहे, पेला आहे, करेक्ट. सो तुम्हाला जे उत्तर योग्य वाटतं त्यावर तुम्ही बरोबर अशी खूण करायची आहे. देन नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट इज दिस ड्रिंकिंग वॉटर स्टोअर इन, म्हणजे जे पिण्याचं पाणी आहे ते कशात साठवलेले होते. ठीक आहे, तर ते तुम्हाला सांगायचं आहे. बघा इथे जार आहे, त्यानंतर टाकी आहे, मडकं आहे, करेक्ट. वेगवेगळे तुम्हाला इथे पर्याय दिलेले आहेत. सो तुम्हाला जे योग्य वाटतं त्याच्यासमोर तुम्हाला पुन्हा टिक करायची आहे. थर्ड आहे, वेअर डू यू थिंक दिस स्टोअर ड्रिंकिंग वॉटर कम फ्रॉम, म्हणजे पिण्यासाठी साठवलेले हे जे पाणी आहे ते नक्की कुठून आले असते, कुठून आलं असावं असं तुम्हाला वाटतं. सो विहीर दिलंय, धरण आहे, बोरवेल आहे, त्यानंतर नदी दाखवले, इथे तलाव दाखवलंय, बरोबर. तर कुठून आलेलं असावं असं तुम्हाला वाटतं त्या चित्रासमोर तुम्हाला टिक करायचे, राईट. त्यानंतर पुढे बघा, कॅन यू टेल वेअर डज ऑल दिस वॉटर कम फ्रॉम, आता हे पाणी जे आहे ते नक्की येतं कुठून. द आन्सर टू दिस क्वेश्चन इज रेन. ऑल द वॉटर दॅट वी गेट कम्स फ्रॉम रेन. आता या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते एकच असेल, काय तर पाऊस, म्हणजेच रेन. पाणी नक्की कुठून येतं तर पाऊस जो आहे या पावसामुळेच आपल्याला पाणी मिळतं, बरोबर. देन when it rains, some water flows over the ground, giving rise to rivulet, streams and rivers. पाऊस पडल्यावर त्याचे काही पाणी जे आहे ते जमिनीवरून वाहते, त्यामुळे ओहोळ, ओढे आणि नद्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या असतात. Some water collects in low-lying areas, thus lakes are formed. पावसाचे काही पाणी हे खोलगट भागात साचते आणि त्यापासून तलाव तयार झाले आहेत. Then a flowing river is sometimes blocked by building a wall. This is called a dam. When it doesn't rain, the water from the dam can be used. आता नदीचे वाहणारे जे पाणी आहे हे भिंत बांधून अडवले जाते, त्याला आपण काय म्हणतो, धरण असं म्हणतो. ज्यावेळेस पाऊस नसतो त्यावेळेस याच धरणाचे जे पाणी आहे ते आपल्याला वापरता येते. Some rainwater seeps into the ground. To obtain this water, we dig wells. This water can also be taken out by using hand pumps and bore wells. Okay? आता पावसाचं काही जे पाणी आहे ते जमिनीत मुरतं आणि हे पाणी काढण्यासाठी विहीर खणली जाते. ओके, हातपंप किंवा कूपनलिका म्हणजे बोरवेल जे आहे तर हे वापरून सुद्धा हे पाणी जे आहे ते काढले जाते. त्यानंतर समटाइम्स वॉटर इन द ग्राउंड कम्स आउट इन द फॉर्म ऑफ स्प्रिंग्स, तर जमिनीत पाणी काही ठिकाणी झऱ्यांमधून सुद्धा बाहेर पडतं. Then some sources of water are formed naturally. However, places like wells and dams are man-made. If
Rainfall decreases, the water store in these places also decrease. You can see such water sources in your locality, taluka or district. Study the district map given alongside and complete the activities. पाणी मिळण्याची काही ठिकाणे ही निसर्गात आपोआप तयार होतात. धरण, विहीर यांसारखी ठिकाणी जी असतात ती मात्र माणसाने तयार केलेली असतात. पाऊस कमी पडला तर या ठिकाणचे पाणी सुद्धा कमी होतं. तुमच्या परिसरात किंवा तालुक्यात किंवा जिल्ह्यात पाण्याची ठिकाणे तुम्ही पाहू शकता. सोबतचा जिल्हा नकाशा आपल्याला आता खाली दिलेला आहे, तर त्यावरील जी कृती आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. बघा काय सांगितलंय. हाऊ इज अ रिव्हर फॉर्म अँड हाऊ डज इट फ्लो. आता इथे आपल्याला काय सांगितलंय, नदी जी आहे, रिव्हर जी आहे ती कशी तयार होते आणि ती फ्लो म्हणजेच वाहते कशी. बघा, रेन ऑल्सो फॉल्स ऑन हाय प्लेसेस लाईक माउंटेन्स. दिस रेन वॉटर फ्लोज डाऊन हिल्स. म्हणजे पावसाचं जे पाणी आहे हे डोंगरासारख्या उंच भागावर सुद्धा पडते आणि ते उताराच्या दिशेने वाहते. Numerous rivulets of water flowing downhill join together to form a river. आणि अशा पाण्याचे असंख्य असे जे ओहोळे असतात, जे रिव्हुलेट्स असतात, ओके, सो ते रिव्हुलेट्स जे आहेत हे एकत्र येऊन रिव्हर तयार होते म्हणजेच नदी तयार होते. अ रिव्हर फ्लोज डाऊन माउंटेन्स अँड प्लॅट्यूज थ्रू व्हॅलीज अँड ओव्हर प्लेन्स. आणि नदी डोंगर, दऱ्या, पठार आणि मैदान यावरून वाहते. देन वॉटर बॉडीज म्हणजेच पाण्याची रूप, जलरूप. सो फ्लोईंग वॉटर अँड स्टोअर्स ऑफ वॉटर आर एक्झाम्पल ऑफ वॉटर बॉडीज. म्हणजे जे पाण्याचा प्रवाह आहे, फ्लोईंग वॉटर, आणि स्टोअर ऑफ वॉटर म्हणजे पाणी जिथे साठवलेलं आहे, तर ही जलरूपांची उदाहरणे आहेत. कोणती आहेत बघा. स्प्रिंग्स, स्ट्रीम्स, रिव्हर, लेक्स, रिझर्व्हर्स, क्रीक्स, सीज अँड ओशियन्स आर ऑल वॉटर बॉडीज. झरा आहे, ओढा आहे, नदी, त्यानंतर जलाशय आहे, तळे आहे, खाडी आहे, समुद्र आहे, महासागर आहे, ओशियन आहे, ही जी आहेत ही जलरूप आहेत. लँडफॉर्म्स. आता लँडफॉर्म्स मीन्स व्हॉट, भूरूपे. ठीक आहे, तर बघा, ड्यू टू द हाय अँड लो लेवल्स ऑफ लँड ॲट डिफरंट प्लेसेस लँड गेट्स डिफरंट फॉर्म्स. आता उंचवटा आणि खोलगटपणा जो असतो जमिनीला, त्यामुळे त्या जमिनीचे आकार जे आहेत हे वेगवेगळे आपल्याला मिळतात. राईट. सो माउंटन म्हणजे पर्वत म्हणजेच उंच, त्यानंतर पीक्स, हिल्स, हिलॉक्स, प्लॅट्यूज, प्लेन्स, पासेस अँड व्हॅलीज आर सम ऑफ दी लँडफॉर्म्स. पर्वत आहेत, शिखर आहे, डोंगर आहेत, टेकड्या आहेत, त्यानंतर पठारे आहेत, मैदाने आहेत, खिंड आहेत, दरी आहे. बरोबर, ही सगळी काय आहेत, ही लँडफॉर्म्सचे काही प्रकार आहेत. ओके. देन डू यू नो व्हेअर अ स्प्रिंग कम्स फ्रॉम. आता स्प्रिंग म्हणजे झरा हा कोठून येतो हे माहिती आहे का. डू यू नो. सो बघा उत्तर काय आहे. रेन वॉटर सीप्स इन टू द ग्राउंड. पावसाचे पाणी काय होते, जमिनीत मुरते. It seeps deep into the ground through cracks in the soil and rocks. Even under the ground, it flows from a higher level to lower levels. This groundwater comes out of the ground in some places, and this is what we call a spring. आता पावसाचं पाणी जे आहे, जे जमिनीत मुरतं, हे जमिनीवरील मातीच्या आणि दगडांच्या भेगातून ते खोलवर जाऊन झिरपतं आणि जमिनीखाली सुद्धा ते उंच भागाकडून कमी उंचीच्या भागाकडे वाहत जातं. आणि हे जमिनीखालचे जे पाणी आहे हे काही ठिकाणातून म्हणजे काही जमिनीच्या भागातून ते बाहेर पडते. राईट. त्यालाच आपण झरा असं म्हणतो. ओके. नेक्स्ट, मेक फ्रेंड्स विथ मॅप. आता नकाशा बघा. This map shows
you the water bodies and landforms in our district. हा जो नकाशा आहे हा आपल्या जिल्ह्यातील जलरूप आणि भूरूपांची आपल्याला माहिती जी आहे ती यामध्ये दिलेली आहे. सो द वॉटर बॉडीज आर शोन इन ब्लू. जे वॉटर बॉडीज आहेत, जी जलरूप आहेत ती निळ्या रंगाने दाखवलेत. लँडफॉर्म्स आर शोन इन डिफरंट कलर्स. आणि लँडफॉर्म जे आहेत, रूप जी आहेत ती आपल्याला वेगवेगळ्या रंगाने दाखवलेली आहेत. दिस कलर्स आर गिवन अकॉर्डिंग टू द हाईट ऑफ द रिजन. आणि हे जे रंग आहेत हे भूप्रदेशाच्या उंचीवरून आपल्याला दिलेले आहेत. सो बघा इथे आपल्याला इंडेक्स सुद्धा दिलेला आहे. हाईट ऑफ द रिजन, व्हेरी हाय, हाय, मॉडरेट, लो कशा पद्धतीने असेल. पीक, त्याच्यानंतर लेक, रिझर्वियर, रिव्हर आणि रिक्लेम लँड याचा आपल्याला इथे नकाशा दिलेला आहे. सो फर्स्ट क्वेश्चन, राईट द नेम ऑफ द सी टू द वेस्ट ऑफ बृहमुंबई इन द बॉक्स. आता बृहमुंबईच्या पश्चिमेस असणारा जो समुद्र आहे त्याचं नाव तुम्हाला इथे ब्रॅकेटमध्ये लिहायचं आहे. देन नेक्स्ट, राईट द नेम्स ऑफ 2 हिल्स इन अवर डिस्ट्रिक्ट. आपल्या जिल्ह्यातील 2 टेकड्यांची नावं म्हणजे हिल्सची नावं लिहायची आहेत. त्यानंतर ट्रेस द कोर्स ऑफ द मिठी रिव्हर इन अ डिफरंट कलर. त्यानंतर मिठी नदी जी आहे ते त्या नदीचा मार्ग जो आहे तो वेगळ्या रंगाने तुम्हाला इथे दाखवायचा आहे. देन ट्रेस द कोर्स Brihumumbai has several creeks on all 3 sides. Draw a box around the name of the largest creek. बृहमुंबईच्या तिन्ही बाजूनी अनेक अशा खेड्या आहेत आणि त्यांपैकी सर्वात मोठ्या खाडीच्या नावाला चौकट जी आहे ती तुम्हाला करायची. ड्रॉ अ बॉक्स अराउंड द नेम्स ऑफ लेक इन बृहमुंबई. बृहमुंबईतील तलावाच्या नावांना चौकट जी आहे ती तुम्हाला करायची आहे. Then try this. Next बघा, take 3 bottles of the same shape. Fill 1 bottle to the brim with water. आता एकसारख्या आकाराच्या 3 बाटल्या ज्या आहेत त्या घ्यायच्यात आणि एक बाटली ही पाण्याने पूर्ण भरायची. ओके. Now imagine that you are the only one using all this water. This means you can use all the water in the bottle. आता सर्व जे पाणी आहे हे तुम्ही एकटेच सर्व पाणी वापरणारे तुम्ही एकटेच आहात हे इमॅजिन करा. देन म्हणजे जी संपूर्ण बाटली आहे ती भरलेली जी बाटली आहे ती तुम्हाला वापरता येईल. करेक्ट. नाव फिल द सेकंड बॉटल विथ वॉटर. इमॅजिन दॅट अनदर स्टुडंट फ्रॉम युअर क्लास विल ऑल्सो यूज दिस बॉटल विथ यू. आता आणखीन एक दुसरी बाटली भरा आणि समजा की हे पाणी तुमच्यासोबत तुमच्या वर्गातील आणखीन तुमचे जे फ्रेंड्स आहेत ते सुद्धा वापरणार आहेत. ओके. म्हणजे आता किती जण वापरणार आहेत? आता 2 जण वापरणार आहेत. राईट. नाव डिवाइड द वॉटर इक्वली इंटू 2 पार्ट्स. आता हे पाणी तुम्हाला 2 ह्याच्यात इक्वली समान भाग करायचं आहे. नाव सी हाऊ मच वॉटर यू गेट. आता तुम्हाला किती पाणी मिळालं बाटलीतलं? कमी मिळालं की नाही? अर्ध मिळालं. ओके. Now is this water less or more than the amount you had the first time? आता सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही बाटली भरली होती त्यावेळेस ती तुम्हाला पूर्ण पाणी जे आहे त्या बॉटलमधलं ते तुम्हाला यूज करायला मिळालं होतं. सेकंड टाईम काय झालं? तुम्हाला त्या पाण्याचे 2 समान भाग करावे लागले. त्यामुळे तुम्हाला अर्ध पाणी जे आहे बाटलीतलं ते तुम्हाला यूज करता आलं. देन नाव फिल द थर्ड बॉटल. आता इथे तुम्हाला तिसरी बाटली भरायला सांगितले. Now imagine that 4 other children in the class besides you will use this water. आता आणखीन तुमच्यासोबत म्हणजे वर्गातील तुमचे आणखीन 4 जण जे आहेत तीही या बॉटलमधलं पाणी जे आहे ते यूज करणार आहेत. ओके. Now you will have to divide the water in the bottle into 5 equal parts. आता तुम्ही आणि ती 4 जण म्हणजेच एकूण 5 जण आहेत. तर मग बॉटलमधलं जे पाणी आहे ते तुम्हाला 5 जणांना इक्वली डिवाइड करायचं आहे. इक्वली तुम्हाला ते वाटायचं आहे. नाव सी हाऊ मच यू शेअर ऑफ वॉटर इज द अमाऊंट ऑफ वॉटर यू हॅव धिस टाईम लेस ऑर मोर दॅन द फर्स्ट 2 टाइम्स. आता तुमच्या वाट्याला किती पाणी आलं आहे बघा? कमी पाणी आलं आहे बरोबर.
आता यावेळी पहिल्या आणि दुसऱ्या वेळेला जेव्हा तुम्हाला पाणी मिळालं तर ते जास्त असेल की कमी असेल? तर ऑफकोर्स ते कमी असेल, राईट. सो नाव थिंक अबाउट व्हाय दिस हॅपन. आता असं का झालं याचा विचार कर. ओके, असं का झालं असेल तर पहिल्यांदा तुम्ही जेव्हा बाटली ती भरली त्यावेळेस तुम्ही यूज करणारे एकटेच होतात. त्यानंतर तुम्ही 2 जणांमध्ये ते यूज केलं, तुम्हाला आणखीन थोडं पाणी मिळालं, नंतर ते पाणी 5 जणांमध्ये डिवाइड झालं तिसऱ्या वेळेला, म्हणून ते तुम्हाला आणखीन कमी मिळालं. बरोबर. नाव व्हॉट्स द सोल्युशन. आता काय करावे बरं? बघा काय सांगितलंय. Rahul and Saguna drink water. After playing, they wash their hand and feet. They bath every morning and wash their plates after eating. However, they use too much water while doing these things. Their mother scolded them. They wondered how they should use water carefully. What good ideas can you give them for using water carefully? आता राहुल आणि सगुणा आहेत, ठीक आहे. ते खेळून आल्यावर हातपाय धुतात, पाणी पितात, रोज सकाळी अंघोळ करतात, जेवण झाल्यावर ताट वाटी जी आहे ती धुतात. पण या सगळ्या गोष्टी करताना ते खूप जास्त पाणी जे आहे ते वापरतात, ते यूज करतात. सो तेव्हा त्यांना त्यांची आई जी आहे ती रागवते आणि त्यांना असा प्रश्न पडला की आता पाणी जपून कसे वापरावे. ठीक आहे. तर पाण्याचा जपून वापर करण्यासाठी कोणकोणत्या चांगल्या सवयी तुम्ही त्यांना सुचवाल हे त्यांनी आता इथे आपल्याला विचारलेलं आहे. ओके, सो विचार करायचा. त्यानंतर ऑलवेज रिमेंबर, नेहमी लक्षात ठेवा, इफ यू कलेक्ट रेन वॉटर, जर तुम्ही पावसाचे पाणी साठवले तर काय होईल बघा. मौसिनराम अँड चेरापुंजी are 2 places in India which receive the highest rainfall in the world. मौसिनराम आणि चेरापुंजी हे जगातील सर्वात जास्त पाऊस पडणारी ठिकाणे आहेत. ओके. In summer, however, there is a shortage of water in those places. The same thing occurs in the Konkan region of Maharashtra. This is because adequate efforts are not made to store rainwater. Storing rainwater will help solve this problem. आता उन्हाळ्यात मात्र तिथे पाण्याची कमतरता असते. आपल्या महाराष्ट्रातील कोकण भागात सुद्धा असंच घडतं. याचे कारण पावसाचे पाणी साठवण्याचे पुरेसे उपाय जे आहेत ते केले जात नाहीत आणि पावसाचे पाणी साठवले तर ही समस्या नक्कीच दूर होईल. बरोबर. त्यानंतर यूज युअर ब्रेन पॉवर. If rainwater is collected and stored can be used later, how will you store rainwater? आता पावसाचे पाणी जर समजा तुम्ही साठवले तर ते नंतर तुम्हाला वापरता येईल का? आणि पावसाचे तुम्ही कसे साठवाल पाणी याचा तुम्हाला विचार करायचा आहे. If human beings begin to use all the water for themselves, what will happen to other living things? आता फक्त माणूस सर्व पाणी वापरू लागला तर सर्व सजीवांचे काय होईल? ओके. देन डू यू नो, तुम्हाला माहीत आहे का? बघा, पाईपलाईन्स आर यूज टू कॅरी वॉटर फ्रॉम डिस्टंट वेल्स, लेक्स अँड वॉटर टँक्स टू अवर होम. In some areas, water is also supplied through tankers. आता दूर अंतरावरच्या विहिरी, तलाव, पाण्याच्या टाक्या येथून पाणी घरापर्यंत आणण्यासाठी नळमार्गांचा वापर करतात आणि हे पाणी काही ठिकाणी टँकरने आणले जाते. त्यानंतर what we have learned from this chapter, all the water we get is rain water. Rivers, lakes and springs are all formed because of the rain. आपल्याला मिळणारे जे सर्व पाणी आहे ते कुठून मिळते आपल्याला? रेन म्हणजेच पावसापासून मिळते आणि पावसामुळेच नदी, तलाव, झरे जे आहेत हे सुद्धा तयार होतात. त्यानंतर रिव्हर स्टार्ट इन हाय प्लेसेस लाईक माउंटन्स अँड फ्लो डाऊन हिल्स. नदीची जी सुरुवात आहे ती डोंगरासारख्या उंच ठिकाणी होते आणि ती उताराकडे वाहते. इट इज नेसेसरी टू कलेक्ट रेन वॉटर. पावसाचे पाणी साठवणे हे नेसेसरी म्हणजेच आवश्यक असते. ओके. सो इथे तुमचा जो चॅप्टर आहे तो कंप्लीट झालेला आहे.
होप तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंटमध्ये काही क्वेरीज असतील तर त्याही माझ्यापर्यंत पोचवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.